वाळपयच्या काँग्रेस ब्लॉकाच्या कार्यकर्त्यांनी एकमतान बसका घेऊन येवपी वेंचणुकेत विश्वजीत प्रतापसिंह राणे आणि दिव्या विश्वजीत राणे काँग्रेस पक्षाच्या वतीन लढयतले म्हूण सूचित केला। तांकां येवपी वेंचणुकेत वाळपयच्या कर्मचाऱ्यांचो पुराय तेंको आसतलो अशी माहिती वाळपय काँग्रेस ब्लॉकाचे अध्यक्ष लक्ष्मी हरमलकर हिणे सांगला। आरटीएक्स गोवा खातीर वाळपयच्यान दिनेश करपे। आता पुढे 4-5 महिन्यांनी विधानसभेचे इलेक्शन येतले तेन्ना म्हाका काँग्रेस हावजानसून फोन आयिल्लो की एक तुमी नांवां सुचया म्हणून। तेन्ना आमी आता सगळ्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी हांगा मिटींग घेवन एकमतानी मिटींग घेतली आनी ठरयलें की आमकां फुडें काँग्रेस पक्षाचो कॅन्डिडेट म्हणून विश्वजीत प्रतापसिंह राणे यांचे नांव आमी सूचित केलां। तशेंच दिव्या विश्वजीत राणे यांचे बी नांव आमी सूचित केलां। तेन्ना विश्वजीत प्रतापसिंह राणे यांचे नाव अनुमोदन केला प्रसाद खाडीलकर आणि प्रेमनाथ हजारे। तसेच दिव्या विश्वजीत राणे यांचे नाव सूचित केला सयाजीन शेख आणि फमीदा खान। त्यांना आम्ही एकमताने ठराव घेतला की काँग्रेस पक्षा खातीर ही दोन्ही नावं आम्ही पुढे धाडले आणि ठराव एकमताने पास केला। विश्वजीत प्रतापसिंह राणे आणि दिव्या विश्वजीत राणे यांच्यापैकी कोणाकडे जरी उमेदवारी पक्षान दिली तरी त्यांच्या फाटल्यान आम्ही एकजुटीन सगळे काम करतले असे आम्ही एकमतान ठरयला आणि आम्ही त्यांच्या फाटल्यान आसतले आणि मोठ्या बहुमतान आम्ही आमचा हांगासलो कॅन्डिडेट त्याच्या पयलीं जिंकला तसोच आणि त्याच्या परस चड यांनी मतांनी जिखून दितले अशें आमी हांगा जाहीर करता।